वॉटर सिस्टीम. शुद्ध पाणी पिणं आता प्रत्येकाच्या बजेटमध्ये. होय, कारण इथे तुम्हाला मिळेल 13,000 रुपये किमतीचा वॉटर प्युरिफायर फक्त आणि फक्त 7,499 रुपयात. ते सुद्धा 1 वर्षांच्या वॉरंटीसह. फ्री इन्स्टॉलेशन डिलिव्हरी आणि 950 रुपये किमतीचा प्री फिल्टर अगदी मोफत. संपर्क 8999 1084 24 किंवा 7741 09 44 62. नागपूर ते मडगाव दरम्यान धावणाऱ्या विशेष रेल्वे गाडीला ऑक्टोबर अखेरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. विदर्भ ते कोकण जोडणारी ही गाडी आता 30 ऑक्टोबर पर्यंत धावणार आहे. विदर्भातून थेट कोकण रेल्वे मार्गावर येण्यासाठी रेल्वे गाडी नसल्यामुळे अशा गाडीची वारंवार मागणी होत होती. गर्दीचा हंगाम लक्षात घेऊन या मार्गावर विशेष गाड्यांचे नियोजन रेल्वेकडून करण्यात आले. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नागपूर ते मडगाव ही आठवड्यातून 2दा धावणारी गाडी सप्टेंबर अखेरपर्यंत जाहीर करण्यात आली होती. मात्र या गाडीची मागणी लक्षात घेऊन रेल्वेने आता ही गाडी 30 ऑक्टोबर पर्यंत विस्तारित करण्याचा निर्णय घेतलाय. सुधारित वेळापत्रकानुसार ही गाडी नागपूर ते मडगाव पर्यंत चालवली जाणार आहे. त्यानुसार ही गाडी नागपूर येथून बुधवारी तसेच शनिवारी दुपारी 3:05 सुटून गुरुवारी तसेच रविवारी ती मडगावला दुसऱ्या दिवशी सायंकाळी 5 वाजता पोहोचेल. मडगाव ते नागपूर दरम्यान धावताना ही गाडी गुरुवार तसेच रविवारी मडगाव येथून रात्री 8 वाजता सुटून दुसऱ्या दिवशी रात्री 9:30 वाजता ते नागपूरला पोहोचेल. नागपूर ते मडगाव या प्रवासात गाडी वर्धा, पुलगाव, धामणगाव, बडनेर, अकोला, मलकापूर, भुसावळ, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल, रोहा, खेड, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, कणकवली, कुडाळ, थिवी तसेच करमाळी या स्थानकांवर थांबणार आहे. 1 महिन्याच्या कालावधीत या विशेष गाडीच्या दोन्ही बाजूच्या मिळून 18 फेऱ्या होणार आहेत. ब्युरो न्यूज, कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला